हेलो स्टूडेंट्स, आई एम घोड़के पीवी, सब्जेक्ट बायोलॉजी, वर्किंग एट स्वामी रामानंद भारती विद्या मंदिर एंड जूनियर कॉलेज तासगांव. टुडे वी स्टडी द इम्पॉर्टेंट टॉपिक, टॉपिक नंबर 9, कंट्रोल एंड कोऑर्डिनेशन. दिस इज द बिग टॉपिक एंड इट कंटेन्स 8 मार्क्स compulsory and 11 marks with option. So see the contents of the topic. First point is nervous system in hydra. Next one is the nervous system in planaria. Then types of neuroglial cells and their functions. Synapse and its types. Next, transmission of nerve impulse. Then human nervous system, in which there are 3 types of nervous system: CNS, central nervous system, PNS, peripheral nervous system, and ANS, autonomous nervous system. Next point is sensory receptors. It is deleted due to COVID-19 only for this year. Then next one is the disorders of nervous system. Next is the chemical coordination, in which we study related part with this, that is the endocrine system, and there are different types of endocrine glands, and from these glands we study the major endocrine glands. So first we continue with the nervous coordination, and in that we study the nervous system in hydra. हा ॲनिमल आपण गेल्या वर्षी क्लासिफिकेशनला स्टडी केलेला आहे, हायड्रा. पण ह्यावर्षी आपण वेगळ्या पद्धतीनं स्टडी करणार आहे, दॅट इज द नर्वस सिस्टीम. दिस ॲनिमल बिलॉंग्स फ्रॉम द फायलम नायडारिया अँड इट शोज द डिफ्यूज्ड नर्वस सिस्टीम. दिस इज द कॅरेक्टरिस्टिक, दॅट इज द डिफ्यूज्ड नर्वस सिस्टीम अँड विच इज द मोस्ट प्रिमिटिव नर्वस सिस्टीम. दिस ॲनिमल consist of sensory cells and the neurons or nerve cells along with their fibers. These nerve cells scattered or distributed throughout the body and interconnected with each other by synapse between their fibers to form a nerve net. That nerve net is the characteristic feature. See, in the body there is a network of nerves. Therefore, it is known as the nerve net. And there are 2 nerve nets, both in mesoglia. Mesoglia is the middle part in between the ectoderm and endoderm. One nerve net is connected to the epidermis and second towards the gastrodermis. Asha paddhatina donhi nerve net ekmekansi connect zalele ahet. Tyachyanantar sensory cells are found in the body wall and tentacles. Tentacles bodycha mouthcha surrounding astat. There is no any sense organ. Hydra madhe ekahi sense organ nahi. Diagram madhe baghtoy apan. Kiwa sensory ani motor nerves suddha nahit. Impulse shows no polarity or direction. Thus, in hydra, activation at any point and from this point impulse can be carried throughout the body in any direction. Visheshtatshi direction pan nahi, thus bringing movements of the body and or tentacles for catching the prey. Tentacles cha sahayani food material catch karat astat. Titya direction kashaya asu shaktat, kutlya direction madhe. Thus this diffused nervous system or type of nervous system is the first important landmark, that is important, first important landmark in the nervous system. Other examples are also there of this type of nervous system, that is the phylum Tenophora and gut wall of higher animals. Then see the second point, that is the nervous system of planaria. That planaria belongs from phylum Platyhelminthes, that means the commonly called as the flatworms.
This animal shows most primitive, or this is the most primitive animal with central nervous system. That is important. And this central nervous system present on ventral side of the body, that is the characteristic feature. It consists of a mass of cerebral or cephalic ganglions in the diagram, appearing as inverted, ulta U asto tya paddhatina structure, inverted U-shaped brain. Then from that lies in the head anterior or head region, and from each ganglion arises 9 branches towards the outer side. Yachapasna 9 branches, 9 branches form zalele. Ventrally from below and brain pasna, the ganglion arises a pair of ventral nerve cord, this one and this one. These are the ventral nerve cords that are simply known as the PNC or long nerve cords. These are long. These are interconnected to each other by transverse nerves or commissures in a ladder-like manner. शिडीचे टप्पे असतात त्या पद्धतीनं स्ट्रक्चर इथं फॉर्म झालेलं आहे नर्वस सिस्टमचं, अँड दॅट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द नर्वस सिस्टीम, दॅट इज द लॅडर लाईक. द पेरिफेरल नर्वस सिस्टीम ऑर द पेरिफेरल नर्व प्लेक्सस अराइजिंग लॅटरली फ्रॉम व्हेंट्रल नर्व कॉर्ड. त्याच्यानंतर द पेरिफेरल नर्वस सिस्टीम अराइजिंग फ्रॉम the ventral nervous system, and laterally it includes sensory cells arranged in lateral cords in the body, and also there is the presence of pair of eyes on the dorsal side of brain cha dorsal side la a pair of eyes locate zalele astat. Then next part we study the neural tissues, or these are also known as the neuroglial tissues. These neuroglial tissues are present surrounding the central nervous system. Neural tissues are generally sensory or motor or also mixed type, and they brings about coordination and control of different activities of the body. अशा पद्धतीनं डायग्रॅममध्ये बघा वेगवेगळ्या किंवा डिफरंट टाईप्सच्या न्यूरोग्लियल सेल्स आपण बघतो आहे. आता ह्या दोन भागांमध्ये डिव्हाइड झालेले आहेत. वन पार्ट इज द न्यूरोग्लियल सेल्स ऑर टाईप्स ऑफ न्यूरोग्लियल सेल्स ऑफ सेंट्रल नर्वस सिस्टीम, अँड अनदर वन इज द पेरिफेरल नर्वस सिस्टीम. आता हे दोन्हीही सेल्स आपल्याला त्याच्या फंक्शनसह आणि स्ट्रक्चरसह स्टडी करायचे. सो द फर्स्ट वी स्टडी द न्यूरोग्लिया ऑफ सेंट्रल नर्वस सिस्टीम. फर्स्ट इज द ऑलिगोडेंड्रोसाइट सेल. सी इन द डायग्रॅम, दॅट इज द ऑलिगोडेंड्रोसाइट सेल्स. दीज सेल्स हॅव फ्यू ब्रँचेस, ब्रँचेस ओरिजिनेट झालेल्या आहेत त्याच्यापासून, अँड मेनली फॉर्म द मायलिन शीथ. इथं हा ॲक्झॉन आहे, त्याच्यावरती कवरिंग असतं, त्याला मायलिन शीथ म्हणतात. विच फॉर्म व्हाईट मॅटर. व्हाईट मॅटर आणि ग्रे मॅटर असे दोन मॅटर्स आहेत सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये आपण बघणार आहे. तर इथं व्हाईट मॅटर फॉर्मेशनमध्ये ऑलिगोडेंड्रोसाइट सेलचा रोल महत्त्वाचा आहे. आणि मायलिन शीथ जे आहे दॅट ॲक्ट्स ॲज, दोन भागांमध्ये त्याचं फंक्शन किंवा रोल महत्त्वाचा आहे, मायलिन शीथ तयार करणं आणि व्हाईट मॅटर तयार करणं सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये. तर हा मायलिन शीथ जो आहे, इट इज मेड अप ऑफ प्रोटीन्स अँड फॅटी सबस्टन्सेस, अँड इट अलाउज द क्विक ट्रान्समिशन ऑफ इलेक्ट्रिकल इम्पल्स. तर अशा पद्धतीनं आपल्याला ह्याच्यामध्ये त्याचं फंक्शन पण किंवा त्याचा रोल पण टेबलमध्ये पण आपण टेबलच्या स्वरूपात पण स्टडी करणार आहे नेक्स्ट पेजवरती. देन सेकंड टाईप ऑफ सेल, दॅट इज द मायक्रोग्लिया
or these are also known as the brain macrophages. So see in the diagram, this is the microglia. These are small sized with few branches, agdi thoda branches form zalele ahet, and these are derived from monocytes and acts as macrophages. Monocytes ja ahet tya blood madhya type ahet cell cha apan study kelele ahet, and they go to the site of injury, brain central nervous system madhe jithe zakham zaleli asel, injury zaleli asel tithe jata, kiwa dead neurons and cell debris of central nervous system, and they thus acts as the, or they mediate the immune response in central nervous system. Then next type of central neuroglial cells of central nervous system, that is the astrocytes. These astrocyte cells are the, these are present or star shaped and present in abundant number in the central nervous system. They have varied role in the brain secretion and absorption of neural transmitter and also maintenance of blood brain barrier, that is triple B, and they regulate the transmission of electric impulse with the brain. Next type is ependymal cells, that is important. This is the specific type of cells which are present in the ventricles of brain and ventricles or cavities, and also surrounding the central canal of the spinal cord. These are actually the squamous epithelial cells. These are present in single number. Generally these are epithelial cells, but here ependymal cells are the squamous epithelial cells or columnar epithelial cells, but mostly these are the ciliated epithelial cells. They are mainly responsible for production and circulation of cerebrospinal fluid, that is important, CSF, in brain and central canal. Asha paddhatina ह्या इपिंडायमल सेल्स ज्या आहेत त्या सेंट्रल नर्वस सिस्टीममधला एक स्पेसिफिक कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. ह्या सेल्स इतर कुठेही आपल्या बॉडीमध्ये नसतात. दीज आर ओनली प्रेझेंट इन द सेंट्रल नर्वस सिस्टीम, दॅट इज द इपिंडायमल सेल्स. देन सी द सेकंड टाईप, दॅट इज द पेरिफेरल नर्वस सिस्टीम. त्यातल्या न्यूरोग्लिया किंवा न्यूरोग्लियल सेल्स किंवा न्यूरल टिश्यूज, दीज आर टू टाईप्स, सॅटेलाईट सेल्स अँड श्वान सेल्स. ह्या सॅटेलाईट सेल्स ज्या आहेत, दॅट इज ॲक्च्युली लाईक द सॅटेलाईट, देअरफोर दीज आर नोन ॲज द सॅटेलाईट सेल्स. दे सपोर्ट द फंक्शन्स ऑफ न्यूरॉन्स. न्यूरॉन्सचे जे फंक्शन्स असतील त्याला सपोर्ट करण्याचं काम सॅटेलाईट सेल्स करतात. अँड सेकंड टाईप, दॅट इज द श्वान सेल्स. दीज सेल्स आर मोस्ट अबंडंट ऑफ द पेरिफेरल नर्वस सिस्टीम अँड दे प्रोड्यूस मायलिन शीथ अराउंड द मेड्युलेटेड नर्व फायबर. हा इथं मध्ये फायबर आहे आणि त्याच्या सराउंडिंग ह्या श्वान सेल्स विथ श्वान न्यूक्लियस फॉर्म झालेले असतात. तर अशा पद्धतीनं हे टेबलच्या स्वरूपात पण आपण डिफरंट टाईप्स ऑफ सेल्स आणि त्याचा टाईप सेंट्रल नर्वस सिस्टीममधल्या पेरिफेरल नर्वस सिस्टीममधल्या सेल्स आणि त्याचे फंक्शन्स डिटेलमध्ये स्टडी करतो आहे, जे आत्ता आपण डायग्राम बघत असताना स्टडी केलेले आहेत. ह्याच्यावरती तुम्हाला प्रश्न नक्की येऊ शकतो. देन नेक्स्ट पॉइंट इज नर्व सेल. ॲक्च्युली धिस नर्व सेल इज स्टडीड इन लास्ट इयर. नर्वस टिश्यूमध्ये ही सेल आपण स्टडी केलेली आहे अँड ऑल ऑफ यू आर वेल नोन, ह्या वेल नोन अबाउट द मल्टीपोलार न्यूरॉन ऑर नर्व सेल. सो सी इन द डायग्राम, द ईच न्यूरॉन consist cell body and cyton, and also the protoplasmic processes called the nerve cells. It is divided into cyton and cell body, or cyton and axon. Cyton is star shaped. It consists of large nucleus, neuroplasm and nissles or granular structure, that is known as the nissles granules. From the cyton, two types of nervous processes arises called as the
dendrons or dendrites and axon. तर ह्या दोन प्रोसेसेस फार महत्त्वाचे आहेत. डेंड्रॉन्स कॅरीज इम्पल्सेस टू द सेल बॉडी. एका सेलकडनं दुसऱ्या सेलकडं इम्पल्स कॅरी करण्याचं काम डेंड्रॉन्स करतात आणि ह्यातनं परत इम्पल्स इथून दुसऱ्या सेलकडं अवे फ्रॉम द सायटॉन किंवा सेल बॉडी ह्या ॲक्झॉन कॅरीज इम्पल्स अवे फ्रॉम द सेल बॉडी. अशा पद्धतीनं सायटॉन आणि डेंड्रॉन दोन्हीचं फंक्शन फार महत्त्वाचं आहे आणि अशा ग्रुप्स आहेत सेल बॉडीचे, असे ग्रुप्स फॉर्म होतात म्हणजे बंच तयार होतो आणि सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये लोकेट झालेला आहे. दॅट इज नोन ॲज द बेसल न्यूक्लियाय. इन सम सेल्स ॲक्झॉन इज कव्हर्ड बाय मेड्युलेटेड, इथं बघा मायलिन शीथ किंवा मेड्युलेटेड शीथ म्हटलेलं आहे. आणि अशाच पद्धतीनं मगाशी आपण इथं श्वान सेल्स बघितलेले आहेत, इथंही दिसत आहेत बघा ॲक्झॉन आहे आणि त्याच्या सराउंडिंग श्वान सेल्स आहेत. तर ह्या नर्व सेल्स किंवा नर्व फॅसिक्युल आहे कॉल्ड एंडोन्युरियम. इट इज सराउंडेड बाय पेरिन्युरियम अँड आउटर इज नोन ॲज द इपिन्युरियम. अशा पद्धतीनं नर्व सेल्सचं स्ट्रक्चरसुद्धा आपल्याला थोडक्यात स्टडी करायचं आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट जो आहे तो महत्त्वाचा आहे. दॅट इज नोन ॲज सिनॅप्स. ह्याच्यावरती नोट विचारली जाते, त्याची डेफिनेशन विचारली जाते. सो सिनॅप्स इज ए जंक्शन बिटवीन टू नर्व सेल्स विदिन ए मायन्यूट गॅप इन बिटवीन देम. दोन नर्व सेल्समध्ये जो गॅप आहे त्याच्यामधली जी स्पेस आहे दॅट इज नोन ॲज द सिनॅप्स अँड विच अलाउज द ट्रान्समिशन ऑफ इम्पल्स बाय न्यूरो ट्रान्समिटर ब्रिज. सी हियर दॅट इज द सिनॅप्स. दिस इज वन न्यूरॉन, दिस इज द अनादर न्यूरॉन अँड दॅट इज गॅप. दॅट गॅप इज ऑर जंक्शन दॅट इज नोन ॲज द सिनॅप्स. हे जे जंक्शन आहे दोन्हीमधलं म्हणजे दोन्हीचं कनेक्शन आहे दॅट इज नोन ॲज द सिनॅप्स. आता ह्यातनं इम्पल्स ट्रान्समिट होते हाही पार्ट आपल्याला स्टडी करायचा आहे. पण हे सिनॅप्स कसं सिनॅप्टिक ट्रान्समिशन होतं, इथं सिनॅप्स जो आहे त्याला मधली गॅप जी आहे त्याला सिनॅप्स म्हटलं जातं, पण जी स्पेस आहे दॅट इज नोन ॲज द सिनॅप्टिक क्लेफ्ट. आता हे जी इम्पल्स ट्रान्समिट होणार आहे तर आपल्याला सिनॅप्टिक ट्रान्समिशन हाही पॉईंट स्टडी करायचा आहे. ॲक्च्युली ह्याचीही डेफिनेशन आपल्याला विचारली जाऊ शकते. द प्रोसेस बाय विच द इम्पल्स फ्रॉम प्रीसिनॅप्टिक न्यूरॉन इज कंडक्टेड टू द पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉन ऑर सेल इज कॉल्ड सिनॅप्टिक ट्रान्समिशन. ह्या दोन्हीमधनं इम्पल्स ट्रान्समिट होणं दॅट इज नोन ॲज द सिनॅप्टिक ट्रान्समिशन. इट इज ए वन वे प्रोसेस विच इज कॅरीड आउट बाय न्यूरो ट्रान्समिशन. आणि अशा पद्धतीनं आपल्याला सिनॅप्सबरोबर अजून थोडा पार्ट ह्याच्याशी रिलेटेड स्टडी करायचा आहे. दॅट इज नोन ॲज द टाईप्स ऑफ सिनॅप्स. हा टाईप्स ऑफ सिनॅप्स जो आहे तो दोन पद्धतीनं आपण स्टडी करणार आहे. दॅट इज वन इज द इलेक्ट्रिकल सिनॅप्स अँड अनादर वन इज द केमिकल सिनॅप्स. सो फर्स्ट इज द इलेक्ट्रिक सिनॅप्स. इन दिस सिनॅप्स द गॅप बिटवीन द नेबरिंग न्यूरॉन इज व्हेरी नॅरो. काही ठिकाणी हा गॅप जास्त असतो, काही ठिकाणी कमी असतो. आता इथं हा इलेक्ट्रिकल सिनॅप्स जो आहे ह्या सिनॅप्समध्ये जे द सिनॅप्स बिटवीन दीज क्लोज्ड स्विच क्लोज्ड इन न्यूरॉन्स इज मेकॅनिकल. ॲक्च्युली ह्या दोन ह्याच्यामधला मेकॅनिकल सिनॅप्स असतो आणि इलेक्ट्रिकल सिनॅप्स आर फाउंड इन दोज प्लेसेस ऑफ द बॉडी विच रिक्वायर्स फास्टेस्ट रिस्पॉन्स इन द डिफेन्स रिफ्लेक्स. स्वतःचा बचाव करत असताना फास्ट रिस्पॉन्स देतो आपण, त्या ठिकाणी इलेक्ट्रिकल सिनॅप्स असतात कारण तिथला गॅप जो आहे तो फार कमी असतो, 3.18 नॅनोमीटर डिस्टन्स फ्रॉम इन इच अदर गॅप जो आहे तो. दीज आर ऑल्सो बाय डायरेक्शनल अलाउंग द ट्रान्समिशन ऑर अल्सो युनिडायरेक्शनल, म्हणजे दोन्ही पद्धतीनं ह्या सिनॅप्टिक ट्रान्समिशन होऊ शकतं.
Then second type, that is known as the chemical synapse. These are the specialized junctions through which the cells of neural system send the chemical signals to the other neuron and to non-neural cells such as glands and muscles. म्हणजे इथं नर्व फायबर्स असतील असं नाही, तर तिथं ग्लँड्स आणि मसल्स म्हणजे बॉडीमधले ऑर्गन्स इन्क्लूड केलेले आहेत. द सिनॅप्टिक गॅप इज लार्जर दॅन द इलेक्ट्रिकल सिनॅप्स अँड दॅट गॅप इज अबाउट 22 to 40 nm. द केमिकल सिनॅप्स बिटवीन मोटार प्रीसिनॅप्टिक मसल सेल इज कॉल्ड न्यूरोमस्क्युलर जंक्शन. आणि हे जंक्शन जे आहेत किंवा हा जर देर आर थ्री मेन कंपोनंट्स ऑफ टिपिकल केमिकल सिनॅप्स. फर्स्ट वन इज द प्रीसिनॅप्टिक टर्मिनल, त्याच्यानंतर सिनॅप्टिक, जनरली हे डेंड्राइट्समध्ये असतात, आणि थर्ड वन इज द पोस्ट सिनॅप्टिक टर्मिनल. अशा पद्धतीनं तीन टर्मिनल्समध्ये आपल्याला हा पार्ट स्टडी करता येऊ शकतो. देन नेक्स्ट पॉइंट इज that impulse through the synapse travels along the axon of presynaptic neuron to the axon terminal. And presynaptic neuron or axon ha presynaptic neuron asto, which have several synaptic knobs at their terminal ends. Manje ya madhe jeva transmission kiwa nervous transmission hot asto, synapse impulse transmit hot aste, त्यावेळेस तिथं एक केमिकल सबस्टन्स सिक्रेट केलं जातं, आणि त्या केमिकल सबस्टन्सला जनरली न्यूरो ट्रान्समीटर असं म्हटलेलं आहे. ते न्यूरो ट्रान्समीटर असल्याशिवाय आपली इम्पल्स ट्रान्समिट होऊ शकत नाही. आणि इथं जे नॉब असतात, सिनॅप्टिक नॉब्स असतात, व्होल्टेज सेन्सिटिव्ह असतात, कॅल्शियम आयन चॅनेल ओपन होतं, कॅल्शियम डिपॉझिट होतं इनवर्ड मुवमेंटमध्ये, एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइडमध्ये. आणि असं कॅल्शियम कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालं की इम्पल्स प्रीसिनॅप्टिक न्यूरॉन्समध्ये दे रिलीज द न्यूरो ट्रान्समिटर बाय द प्रोसेस नोन ॲज एक्झोसायटॉसिस. आणि अशा पद्धतीनं आपल्याला त्या प्रोसेसमध्ये सी इन द डायग्रॅम, इन दिस डायग्रॅम देअर इज द केमिकल व्होल्टेज चॅनल्स दिसत आहेत, सिनॅप्टिक फेसिकल्स आहेत, एक्झोसायटॉसिस प्रोसेसनं न्यूरो ट्रान्समिटर रिलीज केलं जातं. आणि हे रिलीज केलेलं इथं बघा न्यूरो ट्रान्समिटर सबस्टन्स, इथं रिसेप्टर्स असतात, लगेच लिंज गेट्स आहेत ते क्लोज होतात. आणि जेव्हा इथून इम्पल्स पुढं प्रीसिनॅप्टिक न्यूरॉनमधनं पोस्ट सिनॅप्टिक न्यूरॉनमध्ये इम्पल्स ट्रान्समिट होते, तेव्हा इथं जे न्यूरो ट्रान्समिटर सिक्रेट केलेलं असतं ते लगेच डिझॉल्व केलं जातं. आणि हे डिझॉल्व करण्यासाठी परत एक एन्झाईम रिस्पॉन्सिबल आहे, त्या एन्झाईमला कोलिनेस्टरेज एन्झाईम असं नाव आहे. तर अशा पद्धतीनं हे कॅल्शियम आयन्स, सोडियम आयन्स आणि पोटॅशियम आयन्स इथं गेट्स चॅनल्स आणि व्होल्टेज ह्याचा रोल महत्त्वाचा आहे. इथं सगळ्यात जास्त कॅल्शियम आणि पोटॅशियम पंप्स फॉर्म होतात, हे आपण जनरेशन इम्पल्स ट्रान्समिट होते त्याच्यामध्ये स्टडी करणार आहे. तर अशा पद्धतीनं जो स्टिम्युलस पास होतो आणि इम्पल्स ट्रान्समिट केली जाते आणि स्टिम्युलस पास होतो तो कोलिन एस्टरेज नावाचं एन्झाईम असेल तरच ट्रान्समिट केलं जातं. आणि अशाच पद्धतीनं आपल्याला पुढचा पॉइंट स्टडी करायचा आहे, दॅट इज द ट्रान्समिशन ऑफ नर्व इम्पल्स आणि त्याचं कॅरेक्टरिस्टिक किंवा त्याच्या प्रॉपर्टीज. थँक्यू.